श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो जर तुम्हाला सर्व दुःख संकटे अडचणी कमी करायच्या असतील किंवा तुम्हाला स्वामी महाराजांची सदैव कृपा हवी असेल जर तुम्ही स्वामी महाराजांचे खरे भक्त असाल तर आजचा हा मंत्र तुम्ही अवश्य ऐकावा हा मंत्र खूप प्रभावी व लाभदायक आहे तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि समस्येने त्रस्त असाल तर आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे या मंत्रामुळे तुमचे आयुष्य बदलू शकते आजच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा तुम्हाला पैशाची खूप गरज असेल किंवा तुमच्या काही समस्या चालू असतील पैशाची कमतरता असेल तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल तर स्वामी भक्तांनो खरंच सांगते हा मंत्र ऐकायला अजिबात वेळ करू नका हा मंत्र आजच ऐकायला सुरुवात करा हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ किंवा कमीत कमी दहा मिनिटे हा मंत्र ऐका हा मंत्र ऐकताच तुमच्या घरातील दारिद्र्यता निघून जाईल घरामध्ये सुख समृद्धी पैसा सर्व काही भरभरून येईल स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतील ज्यांनीही या मंत्रावर श्रद्धा ठेवली त्यांच्या आयुष्यात धन दौलत पैसा आपोआप येऊ लागला तर स्वामी भक्तांनो तुम्ही हा मंत्र आत्ताच चालू करा मंत्र चालू करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग आजच्या दिव्य मंत्रजपाला सुरुवात करूया ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय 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 नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय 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 श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय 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 नमः ॐ श्री श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय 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 नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय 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 नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः ॐ श्रीदारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामिदेवाय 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 नमः ॐ श्री दारिद्र्यदुःखदहनाय श्रीस्वामीदेवाय नमः